बांधावे जिंदरची शशिकांत बांधावे जिंदरची कॉमेडी शाही समीर तटकरेसह भूपेंद्र भावी आणि सर्व यशस्वी कलाकार आपल्या समोर सविनय सादर करीत आहोत। आई सोनजाई कृपा केदारनिक मामेश्वर कलामंच मुंबई आई सोनजाई कृपा केदारनिक मामेश्वर कलामंच मुंबई रसिको या ठिकाणी पुन्हा एकदा म्हणजे आम्ही गेल्या वर्षी या ठिकाणी कार्यक्रम केला होता आणि त्यानंतर पुन्हा एकदा आम्हाला त्यांनी संधी दिली हा कार्यक्रम करण्यासाठी ते म्हणजे राजे शिवाजी मित्र मंडळ या मित्रमंडळाला पुन्हा एकदा अभिवादन करून आजचा नमनाचा कार्यक्रम त्यांच्या सौजन्याने आणि त्यांच्या माध्यमातून घडतोय माझ्या मंडळाचे माजी कविता प्रशांत शिंदे त्याचप्रमाणे विनायक राणे मंडळाचे अध्यक्ष विकास सावंत समीर पांचाळ यांच्याकडून या कार्यक्रमाचे सौजन्य मिळाले आहे त्याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानून यांच्या मंडळाला भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देऊन आम्ही आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतो। या कार्यक्रमासाठी या गर्दीमध्ये अनेक नामवंतशाही शिष्यवर्ग उपस्थित आहेत त्यामध्ये रत्नागिरी कापडगावचे सुपुत्र सन्मान्य जिनेंद्र कुलकर्णी देवी कुलकर्णी कलामंच मुंबईचे ग्रंथ उपासक किंकर शाहीर सतीश सावंत मावली हे उपस्थित आहेत त्याप्रमाणे अविनाश तांबे हे या गर्दीमध्ये उपस्थित आहेत त्याप्रमाणे अनेक शिष्यवर्ग या ठिकाणी आपण राहतो त्याप्रमाणे या ठिकाणी आपल्याला आयोजित केलेला कार्यक्रम हा सर्वांना घरी बसून पाहता येईल त्यासाठी उपस्थित असणारे आपले युट्यूबर मित्र कोकणीश्वर अक्षय आंबे विलास बिनावे तिकडे कोकणीमन अर्जुन बिराडे आमचे कोकण अजिंक्य आमचे कोकणकर श्री चंदन दर्डे ही कोकणकर आदिल डोंगरे गावाकडच्या आणि संतरे आणि कोकण स्पर्धेला या सर्वांचे अभिनंदन करून कार्यक्रम सुरुवात करतोय त्याप्रमाणे पुन्हा एकदा आपल्यापर्यंत साऊंडचा आवाज जय दादा त्याप्रमाणे आमचे संगीत केतन सालवी कुंदन सालवी केतन सालवी आणि सौरभ साई यांच्यामार्फत संगीत मंडळाच्या सर्वांच्या आभाराने आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय। धन्यवाद शिवबा जय हिंद जय महाराष्ट्र। श्री सोयजाई माते तुझा विजय असो श्री हनुमंतराया तुमचा विजय असो श्री केदारलिंग देवा तुमचा बोलू
शिव पार्वती गजानना
जातं विमान. हे काय भाई रसिको आई सोलजाई कृपा केदारने कागेश्वर कलावंत मुंबई आई सोलजाई कृपा केदारने कागेश्वर कलावंत मुंबई या मंचाचे यशस्वी कलाकार
फक्त
तुमच्या तिकडल्या त्या मुलाला हे काय होईल? ठीक आहे.
ज्योतिष पवारचा घेऊन आला चला पिंपळ देवा नारायण नारायण आणि या प्राणीमध्ये लक्ष करावं हे सुद्धा नारायण तरी आपल्या माहितीसाठी सांगतो ज्ञानाच्या हातीकडे आणि तो आता नारायण नारायण
माणसं त्यांचं नाव घेणंही येत नाही. थोडं दैत्य विद्या शिकावे. माझा दिनकाम ठरल्याप्रमाणेच होईल. यात कोणताही बदल होणार नाही. कशी काय करणार? माझी आई गर्भवती असताना शुक्राचार्य यांनी सर्व मान्य त्यावेळी त्याच्यावर बरीच मोठी कथा सांगितल्या. सर्व रूपधारी श्री गणेश हाच सेव्य परब्रह्म स्वरूप असून त्याची सेवा उपासना तोच सर्वांची संकटापासून रक्षण करील असा उपदेश दिला. त्यावेळी माझी पुत्री असून मी पूर्णपणे गणपत्य नदी नाहीतर Thank you.
हेलो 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 हेलो
या कोकण्याने गाव जागविला या गाण्याचे प्रेम गीतकार शाहीर ज्या गाण्याला महाराष्ट्रभर 15 लाख सुंदर मिळाले ते गीत गाणारे शाहीर स्वतः आज या रंगमंचावर चकवा वाजवण्यासाठी बसले रसिको या शाहिरांसाठी आणि या ग्रंथ उपासक माऊली संदीप सावंत यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत रसिको या केदारी कालेश्वर कलामंच मुंबईने जो गणनाट्य आपल्या समोर सादर केले या गणनाट्याचे आकलन हे त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे रसिको त्यांच्याकडून खास करून शाहीर समीर तटकरे यांना स्टेजवर आता गाण्याचे गीत वंशमोर करण्यासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलंय शाहीर समीर तटकरे हे गीत आपल्या समोर स्टेजवर वंशमोर करतायत त्याप्रमाणे सुधीर गोराडे यांच्याकडून शाहीर समीर तटकरेसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलंय तरी आम्ही त्यांचे सदस्य आहोत धन्यवाद कलाकाराच्या कलेची कदर करणारे माझे मायबाप रसिक यश मोरे सिद्धेश मोरे आणि ओम मोरे यश मोरे सिद्धेश मोरे आणि ओम मोरे यांच्याकडून आतापर्यंत संपूर्ण कार्यक्रमासाठी 501 रुपयाचं पारितोषिक आहे तरी आई सोनेरी कृपा केदारी कालेश्वर कलामंच मुंबई सतशरण आहोत धन्यवाद मेरू बाबदार को बड़ा अंतनी नाच तो मेरू बाबदार को बड़ा अंतनी नाच तो मेरू बाबदार को बड़ा अंतनी नाच तो मेरू बाबदार को बड़ा अंतनी नाच तो
झालंय ते गीत शाहीर आणि स्टेजवर वस्तू आणण्यासाठी प्रकीर्त कडू श्लोक सावंत व्यास सावंत निधी सावंत स्वरा सावंत आणि सानिका सावंत यांच्याकडून आता बंद झालेला या वस्तू गीतासाठी आणि आता बंद झालेल्या संपूर्ण कार्यक्रमासाठी 502 रुपयाचं पारितोषिक आहे तर आम्ही त्यांनी सदाचार द्यावं. भावा काय
भिल करती कोशिश मिलती प्रभात हिरे कोयल गाते को सरला भारती भिल भिल करती पक्षी फुलती प्रभात हिरे बांग ही प्रातःकाळीची उठा लवकर गोपी रे बांग ही प्रातःकाळीची उठा लवकर गोपी रे प्रदीप मांडवकर आणि प्रशांत मांडवकर यांच्याकडून आता जे गौरव स्टेजवर वसमोर होण्यासाठी 201 रुपयाचे पारितोषिक शाही समीर तटकर यांच्या आवाजात पुन्हा एकदा हे स्टेजवर वसमोर त्याचप्रमाणे निशा भंडारे यांच्याकडून 51 रुपयाचे पारितोषिक आहे. अनिता भंडारे यांच्याकडून 51 रुपयाचे पारितोषिक आहे. ते सर्व बक्षीस दात्यांचे आणि सामुदायिक कृपा कलामंच सतशर द्यावं. धन्यवाद.
प्रशांत मांडवकर आणि ज्योती मांडवकर यांच्याकडून खास करून कॉमेडी संगीत तटकरे याच्यासाठी 201 रुपयाचा पारितोषिक आहे. तरी आई 100 रुपया केदानिक मानसर कलामंच मुंबई आम्ही त्यांचे स्वतःच्या ऋणावर धन्यवाद. आपण बाजारात जायचं म्हणतोय तर पण तुम्हाला बाजाराची माहिती आहे का ग? तुला माहिती आहे का ग? झाली तयारी करून अंदाचा जेवणात येईल थोड्या आमची कविता मग कोणाला तरी माहित आहे का ग? बरं तिला हाक मारून घे बरं ठीक आहे. मावशी अगं ए मावशी कागा म्हटलं पंदिरो आमचा मुलींचा विचार बाजारात जायच्या ठरलाय. अगं थांबा. आता कशाला थांबा? अगं मेला वर चाललाय त्याला उतरव का आणि भाग येते. बाई काय बोलायचे ये लवकर.
अगं हे बाई, मी तुला आवाज दिली तेव्हा तू काय म्हणालीस ग? अगं मी काय म्हणाले, अगं मेला वर चढलाय खाली उतरल्यावर येते म्हणजे काय ग? अगं ते काय माहितीये, तू जेव्हा हाक मारलीस ना तेव्हा मी उठले आणि म्हटलं बाजारात जाईल. अगं धाकटा पोरगा लय हलकट ग. काय नाही ना? अगं काय केलं, पदर सोडायलाच मागे लागला. अगं मग तू काय केलं? अगं म्हणतो बाजाराला जायला देणारच नाही. मला म्हणतो मी पण येतो. मग तू घेऊन जायचं ना. अगं एवढा माठ सांभाळणार की त्या पोराला सांभाळला. आता एवढं पोरा काढायला विचार केलाच नाही तेव्हा हा माठ आता सांभाळायला विचार करते. म्हणून आता काय झालं माहितीये, सकाळी मी बोले खाऊ दिला काय दिला, काही केलं ऐकायला तयार नाही. अगं मग तू काय केलं? मग मला तो म्हणतो नारळाचं पाणी दे. नारळाचं पाणी दे. त्यात काय एवढं द्यायचं? अगं एवढं सकाळी सकाळी नारळाचं पाणी कुठलं देणार? आता घरात किती नारळ असतील? अगं तो अमोल सिंधे माहितीये, त्याच्या नारळावर नवऱ्याला पाठवला नारळ चढायला. पण तो काय नारळावर दळू दिला नाही त्याने. हो ना, अमोल शिंदे. हा अजिबात नारळावर दळू दिला नाही त्याने. मग काय केलं तुझ्या नवऱ्यानं? अगं मी गेली, मग तू गेलीस? म्हटलं कसा नाही नारळावर दळू तुझ्या बघते. अमोल शिंदेच्या घरात तू गेली? अगं मी गेले. मग अमोल शिंदे हा तुझा लागतो तरी कोण? अगं माझा बाजूवाला. तुझा बाजूवाला. आता ते लागतो पण हे कशाला तुला भाऊ आहे? आता ही 3 वर्ष इथे येते म्हटलं अमोल शिंदे तर तुझं काहीतरी असेलच ना. मग पुढे काय केलं? पुढे काय झालं माहितीये, त्याला अमोल शिंदेला मनवला आणि काय सांगितलं माहितीये, माझ्या नवऱ्याला बोलली झाडावर चढ. नांदीच्या झाडावर चढला होता, तेवढ्यात तू हाक मारलीस. कोण वरती चढला होता? माझा नवरा. बरं, तुझा नवरा वरती चढला होता. हा. अमोल शिंदे नाही ना नाही चढला? नाही, तो नाही चढलेला. अगं तेव्हा तू हाक मारलीस म्हणून तुला म्हटलं मेला वर चढलाय त्याला खाली उतरवते आणि मग येते. हे काय सांगायची गरज होती? सरळ यायचं ना निघून. अगं तिथून पुढे आली रस्त्यात माहितीये काय गंमत झाली? काय झाली गंमत? अगं तिथे आयता भेटला. आता हा आयता कोण? आयता नाही माहिती? आता मला कसं माहिती? अगं तुला आयता नाही माहिती? अगं हे बाई, मला कसं माहिती असेल हा तुझा आयता? अगं तो गोकुल उगाल माहितीये? आता हा गोकुळ धुमाल कोण? अगं गोकुल उगले. आता एक गोकुळ धुमाल तरी बोल, नाही तर उगले तरी बोल, नाही तर उगलून उगलून आपला खूप वाटते. अगं गोकुल उगले. त्याच्या पहिल्या गर्लफ्रेंडचं नाव काय? काय? ती शिंदेची काशी. अगं एवढ्या गोकुळ धुमाच्या काय उगल गोकुल उगले. उगल्याच्या एवढी इन्फॉर्मेशन काढायला तू गेलीच होती तरी कधी? अगं ती पहिली गर्लफ्रेंड आहे ना, ती त्याला सोडून गेली म्हणून त्याने दुसरी गर्लफ्रेंड पटवली. तू नाही ना ती? आता ही दुसरी गर्लफ्रेंड कोण? कोण? ती बोलायची ठामा. तुला बरीच माहिती आहे का ग? अगं हा, तू तिसरी नाही ना? पण ते मोऱ्यांची ठामा काय माहितीये? काय म्हणते? अगं ती विधवा होती. ती विधवा आहे, तिला पहिल्या नवऱ्यापासून एक पोर आहे. मग ते गोकुल उगल्याला तर आयतं नाही भेटणार. असं होय? हा म्हणून त्याचं नाव आयता. ऐकायचं काय झालं? तो आयता माझ्यावर असतो. आता ह्या कोणी हिला कोणतरी विकार. अगं आयता वर म्हणजे असं माझं घर आणि वरच्या साईडला आयत्याचं घर. सरळ साधा वर असतो खाली असतो. अगं त्याला ऐकणार तुला ऐकशील तर ना. आता हे बाकी तोंडाची गडबड चालत आहे, तेच नाही ऐकते. अगं पुढे तशी चालत आली. बरं, चालत गेलीस. अगं आणि त्या फिनिक्स मॉल जवळ आली. फिनिक्स मॉल जवळ आली तेवढ्यात तू बघू साठन भेटला. आता हा तिसरा. म्हणजे बाई किती चॅप्टर आहे बघा. अगं बाजारालाच येत होते पण तो वाटेत भेटला, आता वाट अडवलं ते काय करू? तुझ्या पाकसात ठेवला नव्हता त्या फिनिक्स मॉल मध्ये पाहता. वरती येत होते इथे. बरं, इथे येत होतीस, मग काय झालं? अगं काय केलं मला गुलामान डोळा मारला ना ग माझ्यावर. आता काय त्याला डोळा मारायला हीच भेटली? अगं काय हे काय माझं वय आहे वर डोळा मारायचं? हे काय वय आहे तुझं दागिने घालायचं? भाव आपला 1500 रुपये देतोय वर्ष महिन्याला, म्हणून हा दागिना.
अगं भावाच्या खिशाला किती हे होते माहिती काय? अगं ते पण आता भावाने बंद केले. बंद केले. तुझा भाव कुठे खापला वाटतं? आता भाव निवडून आला ना, मग आता बंद झाले. मग आता तू चालून निवड. अगं ऐक तुला सांगतो, तिथून आले काय केल्या गुलाम वाटच सोडायला तयार नाही. मग तू काय केलं? अगं डोळा मारला नाही माझ्यावर. बोलले काय वय आहे माझं डोळा मारतं. कमरेची सालून झाली गेली. आता पहिला आपल्या झेंगाट होतं ते सगळ्यांना माहिती होतं. म्हणजे झेंडा किती असते ते आम्हाला कळतंय आता. या सुंदरबाग मध्ये ज्या बाईला म्हणतात ना मीत, ती आहे मीत. काय म्हणाला माहितीये मावशी, चांगलंच नाव घे तरच मी तुझी वाट सोडीन. त्याने एवढं सांगितलं नाही, पण तिघाने नाव सांगितलेलं नाही, एकानेच सांगितलं नाही. अगं एकाच सांगितलं ना, बबलू साठवणी सांगितलं, बबलूचं नाव घेते मी. पहिल्या दोघं नाराज नाही होणार. अगं काय नाही ना, त्यांची पण घेईन ना. तुला जमतं वाटतं सेटिंग करायला. हा बरं घे आपलं काय घ्यायचंय ते. अगं जुन्यातलं एक नाव घेते मी, म्हातारी बाई. आधी जुन्यातलं तर नाव होते. पण जुनं नाव ऐकायला झोपला नाही म्हणजे बबलू झालं. नाही कसं झोपेल तो बघ, तिकडून बघतो आपण. तो बघ त्या दरवाजा तिथंच आहे. तिकडं बाबा त्यांची सपोर्ट बरोबर दिसते. सराला घे लवकर नाव. खणखण कुठली मळमळ माती, मळ्या मातीच्या उभारल्या गोष्टी, आकाबाईंच्या पाठी, सासूबाईंच्या पोटी जन्मले राव नाही म्हटलं, नाव नाही घेतलं. 32 पानं 32 सुपाऱ्या, 32 पानांना लावला चुना. तोंडात विडा बोलू कशी, पायात पंजन चालू कशी, गळ्यात कंठी वाकू कशी. हर हराचे घर घराचे, दूध गाईचे, फुल जायचे. आणि नाव घेते बबलू साठम यांचे. तुम्हाला चुना लावलेला दिसतोय. बबलू साठम तुमच्यासाठी खास ऐका. साखरेचं पोट सुईने उसवलं, साखरेचं पोट सुईने उसवलं. बबलू साठमराव तुम्हाला हिनं पावडर लावून फसवलं. बबलू साठम ऐका, ही मला काय म्हणते पावडर लावून फसवलं, आणि हिने काय मेलीने चुना लावलाय. मी काय पण लावायचं लावेल, तुझी जळती हिची. आज येते ना हो. हॅलो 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 हे पहा मावशी, लाल लाल गुलाब त्याचा हिरवा हिरवा दे, लाल लाल गुलाब त्याचा हिरवा हिरवा दे. अगं मावशी, उद्या टाइम असेल तर विद्याविहार प्लॅटफॉर्म नंबर 1 वर भेट. अमोल शिंदे यांच्याकडे एक खास नाव घेण्यासाठी 101 रुपयाचा पारितोषिक आहे. मावशी, नाव एकदम सणसणीत आणि घसघशीत होऊन जाऊ दे. अमोलराव ऐकताय ना? अमोलराव, फिरायला जाऊ आपण नॅशनल पार्कला. क्या बात आहे. अमोलराव, फिरायला जाऊ आपण नॅशनल पार्क. खर्च करीन मी तुमच्यावर. फिरायला जाऊ आपण नॅशनल पार्कला, खर्च करीन मी तुमच्यावर. तुम्ही फक्त साईन करा तुमच्या चेकबुक वर. अहो रसिकन, त्या मावशीला लाईक करायला विसरू नका तुम्ही तुमच्या फेसबुक वर. आता फेसबुकचा जमाना गेलाय, आता इंस्टाचा जमाना आलाय. अगं इंस्टामध्ये पण आहे ना माझं. आहे काय? मग तो पण आयडी सांगून टाक, अजून 10 जण येते. अमोलराव, तुमच्यासाठी खास ऐका. चिपळूण स्टेशनला ट्रेन थांबते मत्स्यगंधा. चिपळूण स्टेशनला ट्रेन थांबते मत्स्यगंधा. आणि नाव घेणं हा मावशीचा एकच धंदा. अमोलराव ऐका, तैरना हो तो समुंदर में आओ, तैरना हो तो समुंदर में आओ, नदियों में क्या रखा है. तैरना हो तो समुंदर में आओ, नदियों में क्या रखा है. और प्यार करना है तो वतन से करो, इन लड़कियों में क्या रखा है. खास गोष्ट आहे, हल्ली सगळ्यांना मुली आवडत नाही, या असल्या म्हाताऱ्या बायका आवडतात. या जेवढ्याने टाळ्या वाजवल्यात ना, त्यांचं असंच आहे. अगं मावशी, सुंदर सुंदर मुलीला पटवण्यासाठी दिशाला बसते खर्ची. सुंदर सुंदर मुलीला पटवण्यासाठी दिशाला बसते खर्ची. अगं मावशी, मी आई परश्या आणि तूच माझ्या आरती. अनिकेत पवार यांच्यावर नाव घेण्यासाठी 51 रुपयाचा पारितोषिक. मावशी, अनिकेत पवार. 1 कप चाय त्यात टाकली खारी. अनिकेतराव ऐकताय ना? अरे हात वरती करा. 1 कप चाय त्यात टाकली खारी. आणि अनिकेतराव, तुमचं नॉनकटच लय भारी.
होय, मग तुमच्यासाठी खास ऐका. परातीत परात तांबे पितेची परात, परातीत परात तांबे पितेची परात, आणि हिला घेऊन जाल घरात तर तुमची आईस काढेल आणि बायको काढेल वरात. मायेच्या प्रेमाला कशा लावाय फुलांचा हार, मायेच्या प्रेमाला कशा लावाय फुलांचा भार. अगं मावशी, माझ्या हृदयाचे सदैव तुझ्यासाठी उघडेदार. जतीन पवार यांच्याकडून नाव घेण्यासाठी 201 रुपयाचा पारितोषिक आहे. मावशी जतीन पवार. जतीनराव ऐकताय ना? काचेच्या बशीत बदामी हलवा. जतीनराव काचेच्या बशीत बदामी हलवा. हो जतीनराव, आधी पहिलीला घालवा, नंतर मला बोलवा. यतीनराव, तुम्हाला पण वेळ लागलाय काय? तुमच्यासाठी खास ऐका. काठीत काठी वेताची काठी, काठीत काठी वेताची काठी, त्या मावशीची भरली साठी, तरी पण लावला यतीनराव लागले तिच्याच पाठी. यतीनराव ऐका, हिची लाईन ठेवते. कोणाची जळते ती दिसते. ऐका, बेवफा सनम से तो सिगरेट अच्छी है, बेवफा सनम से तो सिगरेट अच्छी है, दिल जलाती है पर होठों पे तो लगी रहती है. आता कोणाची जळली ती बघा. मी मराठीवरच आहे अजून, मी हिंदीवर गेली. हॅलो, चांदीच्या तामाने सोन्याचं निरंजन, सोन्याच्या निरंजनात पंचतत्वाची वाद. चांदीच्या तामाने सोन्याचं निरंजन, सोन्याच्या निरंजनात पंचतत्वाची वाद. अगं मावशी, तुला भेटायला उद्यापासूनच करतो सुरुवात. निलेश गायकवाड यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आहे. मावशी नाव घ्यायचं आहे. निलेश गायकवाड. खास नाव आहे. लिहून आणलंय. किती आले किती गेले एवढे कोणाची मी सत्ता. निलेशराव ऐकताय ना? अहो किती आले किती गेले एवढे कोणाची मी सत्ता. परंतु जुगाराच्या अड्ड्यात चालतंय फक्त निलेश रावांचाच पत्ता. त्याचप्रमाणे बायबी स्टुडिओ यांच्याकडून आपल्या गवळणीसाठी 50 रुपयाचं पारितोषिक आहे. त्याचप्रमाणे रिक्षा मालक चालक निशा भंडारे यांच्याकडून रिक्षा चालक मालक निशा भंडारे यांच्याकडून 50 रुपयाचं पारितोषिक आहे. तरी सर्व बक्षिसांची आई सोलजाई कृपा केला नाही मानशेर कलामंच मुंबई सदस्य. धन्यवाद. त्यासाठी सर्वप्रथम गवळणींना अडवले पाहिजे. ही लागली रिद्वी न करता मी तुमच्यावर सोपते. ठीक आहे देवा, घ्या आपण. काय कोणाला कामगिरी सांगितली? आपल्याला कामगिरी सांगितली. मला अरे पण मला झपाली सांगितले. हे तुला झपाल? अरे मला पण नाही झपणार होतोय. मला पण नाही झपणार. तुला कोण सांगा आहे ओळखीचा माझ्या. हा एक होता तर अजून पण एक आहे. याच्यावर का नाही आहे पण तोंडात जरा कोबडा आहे. तोंडात जरा कोबडा आहे. काय होईल कोबड्या काय माती करी. या लग्नाचं पण कामच आहे. लग्न पण कामाला देतो. काय बोलतो तू बसतो गावात जेवू. अरे मरणाला जड आहे ती मरणाची त्या आईला आमचा मरतो ये खाली
आमच्या गावात मी काय म्हणतो तुझ्या मुलांना किती लागतो अरे गोष्ट टाकतो मग तेव्हा तुझी मुलं तुझ्याला दिसत नाही आयडिया पण माहिती टाकतोय ना टाकतो झोपलो आणि झोपतोय ना झोपतोय आणि हाताने परत लागले काय बोला मी म्हटलं काय रे बंड्या काय रे बंड्या म्हणजे पोऱ्याचं नाव बंड्या माझ्या पोऱ्याचं नाव बंड्या मला काय म्हणा माहिती काय पप्पानू म्हशीला बाहेर फिरायची काय साहेब नमस्कार आणि म्हशीचं लावून टाकलं आणि तसंच वाड्यात बांधली कशी जाऊन वाड्यात बांधली आणि बांधतोय नाही बांधतोय त्याला पण लागली परत रेटायला लागली बंद्या माझा काय म्हणाला काय बोलला तिला का झाले का नाही काय बरोबर आहे आणि तिला खायची तरी काय बाहेर फिरायची सवय होती म्हणून फिरवून आणली भूक लागली होती म्हणून काळा दिला गुंडून केलं गुंडून करून टाकलं कधीतरी काय तसा दुखलो आणि हार्डवेअरवाल्याकडे गेलो हार्डवेअरवाल्याकडे गेला हार्डवेअरवाल्याकडे आणला काबो लावला म्हशीच्या पोटाला आणि म्हैसाने काबो तोंडाला लागावा लागेल तुला काय डोकं फिरलंय काय रे काय डोकं फिरायला नाही काय लॉकडाऊन केसच नाही कापले अरे तुझा काचा कुठे गेला काचा अच्छा काचा कुठे गेला काचा कुठे तुझ्या निर्मात भिजाच्या टाकल्या निर्म्यात भिजाच्या टाकल्या अरे बोबड्या म्हणजे काचा म्हणून दिसतं काय रे तुला नामचं जवळ दिसतं जवळचं नाव दिसतं एकदम मस्त जवळ तुमचं का ठेवला ना ते लांबचं जवळ दिसायला लय चाप्टर आहे रे हा तुम्हाला बोलवलं करणारा बोलायला कशा माहिती आहे तुझ्या मित्राला विचार अरे बोलवलं अरे त्याची भाषाच तशी आहे काय बोलतो तुला बोलवलं इथं मग मी काय बोललो ना कशाला बोलवलं अरे बोलवलं बोलवलं सांग लवकर अरे कशाला बोलवलं माहिती आहे अरे जेवढं पण आपल्याला कामगिरी सांगितली तिने कोणती हे तुला माहिती आहे त्याला काय माहिती असणार नाही त्याला माहिती मलाच माहिती आहे तुला पण माहिती आहे सांगू 16 सत्य 360 गोपिका हात मात करून मथुरेच्या बाजारात चाललंय त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचे ही कामगिरी तुला सांगितलेली आहे काय ही कामगिरी तुला सांगितलेली आहे ही कामगिरी मला नाही तुला सांगितलेली आहे ही कामगिरी त्याला सांगितलेली आहे तुला सांगितलेली आहे अरे कामगिरी आहे कोणती म्हणजे आता आपण काय ऐकलेलं नाही अरे बाहेर काय म्हणतो अरे काय म्हणतो म्हणजे गवळ्याच्या पोरीला माहित नाही जशी माझी काठी फिरत तशी तुझी नजर फिरली पाहिजे मी करणार आहे Thank you.
ए बाबा तू याला दाखवतो ह्याला घेऊन कुठे आलाय पटकीवर घेऊन पाहिजे कामगिरी केला बघू दे याला आणायला मला जावं लागेल काय नाही तो आपलं काम करत हा आपण गेला वाटतो त्याला नेहमी पण काम करतो चंद्रा चंद्रा चॉकलेट बॉय दोडक्या दुधीचा भाव चॉकलेट बॉय दोडक्या मला काय माहित मी कुठे माडी दोडक्या का घाबरलो काय झालं सुरुवातीला लागला ना बसलो
ना बाबा असं सांग तो नेहमीच्या मध्ये बघ काय बोलतो अरे एवढ्या सुंदर पिल्ल्या मुलीला तू मावशी बोलतोय मावशी इंस्टाग्रामला माझे व्हिडिओ किती लाईक करतात